तिळाचं लाडू आहे ती ही, ते आपण कसं बनवायचं आहे ते आपण आज पाहायचं आहे। त्यासाठी लागणारं साहित्य, तीळ आपल्याला लागणार आहे। ती तीळ हा गूळ आहे, हे ड्रायफ्रुट्स आहेत ते आपल्याला तिळासाठी मध्ये वापरणार आहे। हे कूट आहे शेंगदाण्याचं जे भाजून केलेलं आहे। हे मीठ आहे थोडं टेस्टसाठी। ही वेलदोडं पूड आहे आणि हे घी आहे तूप। कढई गरम करून घ्यायची आहे, त्यामध्ये आपण आता तीळ भाजून घ्यायचे आहेत। तीळ व्यवस्थित आपण भाजून घ्यायचे। ती आपल्याला हे तीळ व्यवस्थित भाजल्यामुळे टेस्ट चांगली येणार आहे रेसिपीला। खूप चांगल्या पद्धतीनं आपण तिळाचे लाडू बनवलेले आहेत, ते आपण कसे बनवायचे ते आपण पाहतोय। तीळ भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये घी घ्यायचं आहे। तूप घेतलंय आपण त्या कढईतच, तीळ साईडला काढून आता आपण पाक बनवायचा आहे। हा गुळाचा पाक बनवायचा आहे। जेवढ्या प्रमाणात तीळ घेतले तेवढाच आपण गूळ घेतलेला आहे। ही पहा गूळ आहे, आता हे आपण सतत हलवत राहायचं आहे, त्याच्यामुळे याचा पाक हा लगेच येणार आहे। पाणी काय आपण घातलेलं नाही, ते व्यवस्थित चिटकल म्हणून सतत हलवत राहायचं आहे। का या झालं आहे मेल्ट सगळं गूळ। आता याच्यामध्ये आपण वेलदोडं पूड घालायचे, थोडं चवीसाठी मीठ नॉर्मलमध्ये टेस्ट कवर करण्यासाठी। याच्यामध्ये कूट घालून घ्यायचं आहे बरोबर। जेवढं तीळ घेतलंय त्याच्या निम्म्यानं मी कूट घेतलेलं आहे। ते कूट ह्याच्यात मिक्स झाल्यामुळं सॉफ्ट असे लाडू होणार आहे ती कुरकुरीत। ते सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। तिळामध्ये खूप प्रमाणात फायबर आहे, त्यासाठी हे आपल्या शरीरासाठी अतिशय उपयोगी आहे। थोडं कूट अजून मिसळून घ्यायचं आहे आपण। तिळामुळे कोलेस्ट्रॉल कमी होतं, तसंच प्लेन प्रोटीन आहे याच्यामध्ये, विटॅमिन B6 खूप प्रमाणात आहे। हे व्यवस्थित आपण हलवून घ्यायचं आहे। तिळाचं लाडू अतिशय महत्त्वाचं आहे आपल्या शरीरासाठी, त्यासाठी आपण रोज तीळ थोडं खायलाच पाहिजे। ती त्याच्यासाठी आपण ही चक्की बनवून दाखवत आहोत। तिळामुळे डायरेक्ट ब्लडमधील शुगर कंट्रोल होती, याच्यामध्ये आयन आहे। आपण हे ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे। तिळामुळे हाडांना खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम मिळतं, आयन आहे याच्यामध्ये, कॉपरही आहे तिळामध्ये। आता आपण याचे लाडू बनवून घ्यायचे। ती हे बघा लाडू बनवाय छोटे छोटे चालू केले ते, आपण सतत पटकन गरम गरम आहे त्याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत। असे अतिशय टेस्टी हेल्दी असे हे लाडू आपले तयार झालेले आहेत, ते मकर संक्रांतीसाठी आपण वापरूया। आपले लाडू तयार आहेत। थँक्यू।